नमस्कार रसिक हो. आनंदाच्या कट्ट्यावर पाऊस गाण्यातून आपण ओल्या मातीचा मनभावन गंध भरभरून लपेटून घेतला. आता सुरू झालाय पावसाचं अंतर्याम शोधण्याचा ध्यास. आता जाणवलंय पाऊस म्हणजे केवळ मेघातून कोसळणाऱ्या धारा नव्हेत, तर या पावसाला एक लय आहे, अंतर्नाद आहे, ताल आहे. एका बाजूला रौद्र भीषण तर दुसरीकडे हळुवार, रुजू, मुलायम आवाजही आहे. त्याला एक जितं जागतं अस्तित्वही आहे आणि म्हणूनच त्याच्या अनेकविध विभ्रमांसह त्याचं आणि आपलं घट्ट वेणीचं नातं जुळलं आहे. या नात्याला अनेक प्रतिमा रूपात अधोरेखित करतो कवी, शब्दांचा शिल्पकार, आणि तोच कवी पाऊस आणि आपण यामधला साकव, नाही का? पाऊस प्रत्यक्षातला आणि मनातला अधिक सुंदर कुठला बरं? मनातला पाऊस अधिक उत्कट, अधिक मोहक आणि अधिक लोभसही. प्रत्यक्षाहुनी प्रतिमा उत्कट असा नवरसांचा आविष्कार आणि तुमच्या आमच्या मनातील भावविभ्रमांचे भावविभोर कोंदण. त्यामुळेच साऱ्या कविकुलांनी या पावसाला शब्द फुलांचा साज देऊन कवितेच्या विशाल उद्यानात दिमाखात विराजमान केलंय आणि कवितेवर मनपूत प्रेम करणाऱ्या रसिकांना चिरकाल आनंदानुभूती देऊन चिंब चिंब केलंय. अशीच काही पाऊसरूप रसिकांच्या साक्षीनं पुनःप्रत्ययाच्या आनंदासह अनुभवण्यासाठी आपणाशी साधलेला हा संवाद. ग्रीष्मझळ मनाला भाजून काढते. मनाची प्रचंड उलघाल, तडफड, तगमग आणि उसासे अस्वस्थ करणारी दाहकता. मग मन हुंकारतं, हाकारतं, अरे पावसा ये ना, बरस ना. लखलखत्या विजेसह ये आणि कोसळ. अगतिक जीवघेणी प्रतीक्षा, तळमळीनं मेघाची केलेली विनवणी, मनातली स्पंदनं उसळून बाहेर पडू लागल्याचा भास. मग पावसाचं आगमन होतं का? प्रतीक्षा संपते का? मन पुन्हा बहरते का? ग्रीष्मात भाजून काढणाऱ्या भास्करावर मात होते का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधता शोधता पाऊस धारात मन कधी भिजून जातं कळतच नाही. आणि प्रेमाच्या ओलाव्यासाठी तडफडणाऱ्या अंतर्मनावर ओलाव्याची फुंकर लाभल्यावर मनभर पाऊस बरसल्याची अनुभूती कधी सुखावून जाते हेही कळत नाही. आपल्या कवितेला धगधगत्या समिधा संबोधणारे दिग्गज कवी कुसुमाग्रज नाजूक साजूक शब्द बाजूला सारून पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या मनाची तडफड, तगमग अशा तीव्र दाहक शब्दात व्यक्त करतात. कुसुमाग्रजांची मेघा रे ही कविता सादर करत आहे दीपा. मेघा रे. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा, थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. अजूनी जाळतो जगा तीव्र हा उन्हाळा. अजूनी पायी भासतात पसरले निखारे, अजूनी पायी भासतात पसरले निखारे. उसळतात अजूनी गगनी पेटले वारे. मरुनी पडती तरुवरुनी, मरुनी पडती तरुवरुनी पाखरे तळाला. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. तगमगुनी टाकी तसे भूमी ही उसासे, तगमगुनी टाकी तसे भूमी ही उसासे. शून्य हृदय होत नदी हसत विकट भासे. रखरखती दाही दिशा, रखरखती दाही दिशा उफळतात ज्वाळा. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. हतभागी दिसत तरू गळत्या उन्हाने, हतभागी दिसत तरू गळत्या उन्हाने. पायाशी पडलेली गळुनी दग्ध पाने.
आशा जणू पिकलेल्या, आशा जणू पिकलेल्या, लगटती जीवाला. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. बांधावरी बसुनी नजर बांधुनी आकाशी, बांधावर बसुनी नजर बांधुनी आकाशी. तडफडती गाई गुरे पाहुनी उपाशी. शेतकरी बैसे कर लावूनी कपाळा, शेतकरी बैसे कर लावूनी कपाळा. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. गरजतये ओढितये आसुड तडितेचा, गरजतये ओढितये आसुड तडितेचा. गर्वोन्नत माथा तो नमव भास्कराचा. लोकाग्रणी नमवी कसा मातल्या नृपाळा, लोकाग्रणी नमवी कसा मातल्या नृपाळा. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. थांब थांब जाऊ नको रे घना कृपाळा. पहिला पाऊस येतो आणि तापलेल्या मनांवर आनंद शिंपण करतो. मन थुई नाचू लागतात, गाऊ लागतात. सुखद गारव्याने रसनेलाही धुमारे फुटतात. चमचमीत चविष्ट खाण्याचे मोह जसे की कांदा भजी हिला होऊ लागतात. एकच धमाल. मातीचं मोहरणही अद्भुतच. तिच्या श्वासाश्वासातून गंधलहरी स्त्रवू लागतात आणि सारा आसमंतच ती आपल्या कवेत घेते. हाच पहिला पाऊस स्थिरावला की मग मात्र स्वतःला अलगद दूर करायला हवं. आनंदाला लगाम घालायला हवा, रसिकतेला थोपवायला हवं. पावसाचं रूप रौद्र, भीषण, संततधार. आता पावसाची सूत्र कृषीवलांच्या हाती. लौकिक शाळेत अक्षर ओळखीची पाटी कोरी असलेल्या पण माझी माय सरस्वती माले शिकविते बोली असं आपल्या प्रतिभेचं सूत्र सांगणाऱ्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांना कृषीवलाच्या मनातील पहिल्या पावसाला असं शब्दरूप दिले आहे. बहिणाबाईंच्या या पहिल्या पावसात चिंब भिजाला आपल्याला घेऊन जातोय वल्लभ. आला पयला पाऊस, शिपडली भुई सारी. धरत्रीचा परमय, माझ मन गेलं भरी. आला पाऊस पाऊस, आता सरीवर सरी. शेत शिवार भिजले, नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस, आता धूम धडाख्यान. घर लागले गयाले, खारी गेली वाही सन. आला पाऊस पाऊस, आला ललकारी ठोकत. पोर निघाले भिजत, दारी चिल्लाया मारत. आला पाऊस पाऊस, गडगडाट करत. धड धड करे छाती, पोर दडाले घरात. आता उगू दे रे शेत, आला पाऊस पाऊस. भरे येऊ दे रे रोप, आता फिटली हाऊस. येता पाऊस पाऊस, पावसाची लागे झडी. आता खारे वडे भजे, घरामंदी बसा दडी. देवा पाऊस पाऊस, तुझ्या डोळ्यातले आस. दैवा तुझा रे हा रास,
जीवा तुझी रे निरास, आला पयला पाऊस, शिपडली भुई सारी, धरत्रीचा परमय, माझं मन गेलं भरी, माझं मन गेलं भरी, माझं मन गेलं भरी. वा, खूप छान. ज्येष्ठ आषाढात कडाडणाऱ्या चपलेसह कोसळणारा पाऊस, नद्यांचा आवेग, उद्ध्वस्त नदीकाठ, भयभीत होणारी मने, हा ही काळ सरत जातो आणि मेल्या मरणालाही जिती पालवी फुटवणारा श्रावण येतो. ऊन पावसाचा विलक्षण खेळ सुरू होतो, फक्त निसर्गातच नाही तर उत्फुल्ल मनातही. प्रीतीच्या तरंगांनाही उधाण येतं. पाऊस हा शब्दच भावभावनांची बरसात करणारा. त्या भावनांमध्ये ओले चिंब तो आणि ती, डोंगर दऱ्यातून कोसळणारे धबधबे, बागडत जाणारे झरे आणि त्यात ओले चिंब तो आणि ती, एका छत्रीतलं भिजणं, ओला स्पर्श, थरथर आणि बरंच काही. त्यातच मग लटका, रुसवा फुगवा, सगळं लुटूपुटूचं भांडण. आता पावसालाही गहिरं रूप प्राप्त होतं. तिला पाऊस खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो, पण त्याला अजिबात नाही. मग त्या पावसावरून त्यांचं लटकं भांडण ती त्याला परोपरीनं पटवून देऊ पाहते. तिला पाऊस का नि कसा आवडतो हे सांगत राहते, पण तो बधत नाही. तो मिश्किलपणे तिचं म्हणणं खोडत राहतो. ती आवडते पण पाऊस नाही. भांडण छान लय घेतं. काय होतं बरं या लटक्या भांडणाचा शेवट? ऐका तर मग. कवी सौमित्र यांच्या शब्दकलेतून आकारलेलं आणि पावसामुळे सुरू झालेलं लटकं भांडण आपल्यापुढे सादर करीत आहे प्रगती. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. हे असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही. पाऊस म्हणजे चिखल मारा, पाऊस म्हणजे मरगळ. पाऊस म्हणजे चिखल मारा, पाऊस म्हणजे मरगळ. अरे पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे हिरवळ. पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी. पाऊस म्हणजे भिजली पायवाट, पाऊस म्हणजे झाडी. पाऊस म्हणजे रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच. पावसामध्ये गुपचूप मन निसटून जाऊन बसतं ढगात. दरवर्षी पाऊस येतो आणि दरवर्षी हे असं होतं. दरवर्षी पाऊस येतो आणि दरवर्षी असं होतं. पावसावरून भांडण होऊन लोकांमध्ये असं होतं. पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पावसासकट आवडावी ती म्हणून तीही झगडते. रुसून मग ती निघून जाते. रुसून मग ती निघून जाते. भिजत राहते पावसात. रुसून मग ती निघून जाते. भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. प्रत्यक्षातील पाऊस रूपे धूसर झाली आणि हळूहळू विरत गेली.
आता मनात साठवलेला पाऊस कल्पनेचे पंख लेऊन झेपावू लागला. पाऊस चित्राची एक एक फ्रेम मनासमोर आकारू लागली आणि झरझर सरकू लागली. या चित्रांना एक सुंदर लय, ताल आणि सोबतीला वीणेचा झंकार आणि त्यात सामावलेली आठवणीची लढ. सरीवर सर म्हणताच ही लढ उसवते आणि सारी चित्रे जणू बोलू लागतात. अंतर्याम उलगडत जाते आणि मनच ओलं रान होऊन जाते. असा हा संवेदनांचा पाऊस, पाकळीन पाकळी उलगडणारा, निशब्द करणारा. संदीप खरे मराठी कवितेतील चित्रदर्शी प्रतिभेचे कवी. प्रतिमा रूपाने, सहज सुंदर आकाराने काव्यानुभव समृद्ध सुंदर आशय गर्भ करणारे हे कवी. कमालीची गेयता हा त्यांच्या कवितेचा लाक्षणीय विशेष. सादर करतोय पाऊस संवेदनांचं हे विलोभनीय रूप, तालबद्ध आणि लयबद्ध शब्दलयी पुष्कर. दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर. तडा तडा गार गारा गर गर फिरे वारा, मेघियाच्या उंजळीत वीज थिजलेला पारा. तडा तडा गार गारा गर गर फिरे वारा, मेघियाच्या उंजळीत वीज थिजलेला पारा. दूरभर रानभर नाचणारा निळा मोर, दूरवर रानभर नाचणारा निळा मोर, मोर पीस मखमल उतू गेले मनभर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. ओल्या ओल्या मातीतून वीज वेडी मेघधून, ओल्या ओल्या मातीतून वीज वेडी मेघधून, फिटताना ओले ऊन झाले पुन्हा नवथर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, हो सरीवर सर. उधळत गात गात पाय पुन्हा परसात, माती मऊ काळीसाय हुळ हुळ पावलात. उधळत गात गात पाय पुन्हा परसात, माती मऊ काळीसाय हुळ हुळ पावलात. असे नभ झरताना घरदान भरताना, असे नभ झरताना घरदार झरताना, आले जल गेले जल झाले जल आर पार, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, हो सरीवर सर. अशा पावसात सये व्हावे तुझे येणे जाणे, अशा पावसात सये व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान, रान नव्हे मन तुझे. जशी ओली हुर हुर थरारते रानभर, जशी ओली हुर हुर थरारते रानभर, तसे नाव तरारावे माझे तुझ्या मनभर. अशा पावसात सये व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओरे रान, रान नव्हे मन तुझे. अशा पावसात सये व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान, रान नव्हे मन तुझे. जशी ओली हुर हुर थरारते रानभर, जशी ओली हुर हुर थरारते रानभर, तसे नाव तरारवे माझे तुझ्या मनभर, सरीवर सर, हो सरीवर सर, सरीवर सर, सर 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 सरीवर सर. वा, सुंदर. खरंच पाऊस, पाऊस आपला मित्र, सखा, सोबती, प्रियकर. अनेक नाती दोघांमधली अंतर जणू पुसूनच टाकतात. आपल्याला त्याच्याशी बोलावंसं वाटतं,
त्याचं बरसणं, फुलवणं, रुजवणं सारं सारं असं मनात साठवत त्याच्याशी एकरूप व्हावंसं वाटतं. मन मोकळं करून जिव्हाळ्यानं त्याचं कौतुक करावंसं वाटतं. त्याचं दातृत्व अलगदपणे आपल्या हाती यावं असं वाटतं. त्याच्या विना कुणीही तहानलेलं असू नये असंही वाटतं. त्याला पत्र लिहावं इतकं त्याचं आणि आपलं नातं जवळीकीचं आहे. रसिको, तर असा हा आपला पाऊस. या पावसाशी कवी नितीन शिंदे किती आत्मीयतेने आणि तन्मयतेने संवाद साधत आहेत ते आपण पाहूयात. या पावसाशी हा हृदय संवाद साधत आहे रूपा. तू भरून येता नभभर, तू भरून येता नभभर, अभ्रांचे तुकडे व्हावे, मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. या डोंगर रांगांवरले हे मेघ सावळे गोंदण, या डोंगर रांगांवरले हे मेघ सावळे गोंदण, क्षितिजाला ठासून सांगे तू खुशाल मृगजळ प्यावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. मेघांच्या रजई आडून हा मित्र असा डोकावे, मेघांच्या रजई आडून हा मित्र असा डोकावे, कौलास कवडसे भेदून घर रांगोळ्यांनी न्हावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. या धारा कोंडून मेघा तू कोण पाहरा देसी, मज टिपूस काकुळतेचे तुझ काय कसे सांगावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. भरल्या ताटांची ओंजळ हा मेघ उधळतो तेव्हा, भरल्या ताटांची ओंजळ हा मेघ उधळतो तेव्हा, शीत उरले अवती भवती कण कण वेचून खावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. तू रमतो भलत्या देशा मी दारिद्र्याची रेषा, तू रमतो भलत्या देशा मी दारिद्र्याची रेषा, मज अवगत नाही भाषा तुझ पत्र कसे धाडावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. कधी येशील का रे दारी ही एक अजीजी माझी, कधी येशील का रे दारी ही एक अजीजी माझी, डोळ्यात साठल्या मेघा, डोळ्यात साठल्या मेघा तू तुझ्या गावा न्यावे, तू तुझ्या गावा न्यावे अन बांधावर ओतावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे. मज वाटे तेव्हा क्षणभर तू अलगद उचलून घ्यावे, तू अलगद उचलून घ्यावे. वा रूपा, वा, क्या बात, मस्त, क्या बात मस्त. आहे, वा. खूप पाऊस छान. सैरावैरा धावायला लागला, नद्यांचे काठ ओलांडू लागला, झोपड्या झोपड्यातून फिरू लागला की असहाय्य डोळ्यातून कारुण्य स्त्रवू लागतं. बेफाम झाला की त्याच्या गर्जनेनं भयानं थरथराट होऊ लागतो. गटार गंगेत मिसळू लागली की बिभत्सता ठाण मांडून बसते. छत्र्या टोप्या उडू लागल्या की मात्र हसू आवरेनासं होतं. तळपत्या सूर्यावर काळ्या छायेनं विजय मिळवला की त्याची वीरता अधोरेखित होते. शांतपणे टप टप बरसू लागला की मन शांत निरामय होऊन त्याला साथ देऊ लागते आणि त्याच्या वर्षावात चिंब झालेले ओले ते रान, बहरलेली शेतं, वयात आलेली कणसं पाहून मनात शृंगाराची थरथर जाणवू लागते. पाऊस स्त्रीरूपात सौंदर्य छटांसह समोर येतो. रसरूप पावसाची मोहिनी खरंच एक अप्रूपच नाही का? पाऊस आणि निसर्ग यांच्या विविध छटांसह गोड बोलीतून व्यक्त होणारी नादो महानोर यांची निसर्ग गीतं मनाला भुरळ पाडणारी आहेत. असंच एक सुंदर निसर्ग गीत चिंब पावसानं तालासुरात सादर करतोय अनिल. चिंब पावसान झालं
रान आबादानी. चिंब पावसान झालं रान आबादानी. चिंब पावसान झालं रान आबादानी. झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली. चांदन गोंधनी बाई, बाई चांदन गोंधनी. झाकू नको कमळन बाई काताच्या कोणी. झाकू नको कमळन बाई कांताच्या कोणी. रूपखणी अंगावरली, रूपखणी अंगावरली. सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान झालं रान आबादानी. राया तुझे हात, राया तुझे हात माझ्या हातात गुंफोनी. राया तुझे हात माझ्या हातात गुंफोनी. ओढात चांदन आलं लाज पांघरोनी. राया तुझे हात माझ्या हातात गुंफोनी. उन्हात चांदन आलं लाज पांघरोनी, लाज पांघरोनी, लाज पांघरोनी. उन्हात चांदन आलं लाज पांघरोनी. झाकू नको कमळन बाई, झाकू नको कमळन बाई. सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. तुझ्या डोळ्यांच्या साधीत सावल्यांची गाणी. तुझ्या डोळ्यांच्या साधीत सावल्यांची गाणी. पाण्यामध्ये चिमाधर आबाळस्मानी. तुझ्या डोळ्यांच्या साधीत सावल्यांची गाणी. पाण्यामध्ये चिमाधर आबाळस्मानी, आबाळस्मानी, आबाळस्मानी. पाण्यामध्ये चिमाधर आबाळस्मानी. झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली. चांदन गोंधनी बाई, बाई चांदन गोंधनी. चिंब पावसान झालं रान आबादानी. अंगावरी थरथर कुठली चिंबड भिजल्यावानी. अंगावरी थरथर कुठली चिंबड भिजल्यावानी. सांगताना येई काही साजणा बोलानी. अंगावरी थरथर कुठली चिंबड भिजल्यावानी. सांगताना येई काही
साजना बोलानी साजना बोलानी साजना बोलानी सांगताना येई काही साजना बोलानी झाकू नको कमळन बाई झाकू नको कमळन बाई सखे लावण्याची खाणी लावण्याची खाणी चिंब पावसान झालं रान आबादानी चिंब पावसान झालं रान आबादानी चिंब पावसान झालं रान आबादानी. रसिक हो, पावसाच्या गावाची ही अनोखी सफर. रसिक हो, पावसाच्या गावाची ही अनोखी सफर लौकिकातल्या पावसाला कवी प्रतिभा अलौकिकाच्या शिखराकडे नेते. आणि आपण म्हणतो हा प्रवास किती सुंदर. लौकिकातील हिरवाई डोळ्यात साठवताना त्या हिरवाईला प्रतिभेचं लेणं लाभलं की ती सौंदर्य लेणी बनून मनाला आनंदित सुगंधित करतात. आणि मग आपण म्हणतो वा अप्रतिम. या सुंदर प्रवासात आम्हाला आपल्यासारख्या रसिकांची साथ अधिक प्रोत्साहित करेल यात शंकाच नाही. पाऊस असा घनघोर नाचतो मोर, पाऊस असा घनघोर नाचतो मोर. मग आपल्यालाही मोर होता येईल का? रसिको, व्हायला हवं. या पावसाळ्यात या पावसांच्या सरी बरोबर आम्ही या काव्यसरी तुमच्यासाठी वारंवार घेऊन येणार आहोत. या काव्यधारांखाली चिंब चिंब भिजूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये याच आमच्या आनंदाच्या कट्ट्यावर. तोवर नमस्कार.